नमस्कार. रसस्वादमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मसाल्यातली भरलेली अंडी मालवणी पद्धती. चला मग आपण त्याची साहित्य बघूया. हे फोडणीसाठी एक कांदा मी कापलेला बारीक, अर्धा टोमॅटो मी घेतलेला आहे, कोथिंबीर, हे 2 चमचे आपल्याला मसाला लागेल, थोडीशी हळद आणि हा छोटा 1 चमचा गरम मसाला. बॉईल केलेली अंडी आहेत. अंडी भरण्यासाठी आपल्याला हा मसाला लागणार आहे. त्यासाठी अर्धी वाटी सुकं खोबरं आहे, अर्धी वाटी हे ओलं खोबरं आहे किसलेलं, हे मोठे 2 कांदे आहेत, अर्धा इंच आलं कापलेलं आहे आपल्याला, आणि 8-10 पाकळे लसणीचे आहेत. हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि तो मिक्सरला लावून आपण त्या अंड्यामध्ये हा मसाला भरायचा आहे. तर आता आपण हा मसाला भाजून घेऊया. पहिलं सुकं खोबरं जरा भाजून घेते मी. त्याच्यामध्ये सुकं खोबरं आपलं भाजलेलं आहे, 2 मिनटं झालेली आहे. आता मी हे काढून घेते. आता आपल्याला लसूण पहिले टाकायची आहे, आता त्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा टाकल्यानंतर आपल्याला हे आलं टाकायचं आहे त्याच्यामध्ये भाजायला, आणि हे आपल्याला चांगलं लाल होईपर्यंत भाजायचं आहे मसाला. 1-2 मिनटं झालेली आहे. तेल टाकते जरा. तेल जरा टाकल्यानंतर कांदा चांगला पटकन लाल होतो. आता गॅस स्लो केलेला आहे आणि कांदा आपला चांगला लाल झालेला आहे. हे ओलं खोबरं मी आता त्यामध्ये टाकते आहे आणि यामध्ये 2 मिनटं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवर आपल्याला हा मसाला आपला आता भाजून पूर्ण झालेला आहे. आता मी हा काढून मिक्सरला लावते आणि मग कसं बनवायचं ते मी दाखवते. जरा 1-2 मिनटं थंड करायला लागेल, कारण मिक्सरला लावायचं आहे. 5 मिनटं आपल्याला लागली ही मसाला पूर्ण तयार भाजायला. भाजलेला मसाला आपण आता बारीक केलेला आहे. हा अर्धा मी बाजूला ठेवलेला आहे, अर्धा मी घेतलेला आहे. कढई तापलेली आहे, तेल फोडणीला देते. 2 चमचे तेल टाकलेलं आहे फोडणीला. आता आपल्याला हा कांदा आहे त्याच्यातला थोडासा कांदा टाकायचा आहे आपल्याला, फक्त फोडणीला. याच्यामध्ये कांदा सगळा भाजला आहे. तर आपल्याला चमचाभर मसाला टाकायचा खाली. आमचा घरगुती मालवणी मसाला आहे आणि थोडी हळद टाकली आहे, थोडी कोथिंबीर टाकते. आता वाटलेलं जे कांदा लसूण खोबरं आहे ते आता आपण हे फोडणीला द्यायचं आहे. एक चमच मीठ टाकते मी. आता मसाला चांगला झालेला आहे. यामध्ये असलेलं पाणी आता गेलेलं आहे आणि हा मसाला आपल्याला अंड्याला भरायला चांगलं घट्ट झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून हा मसाला काढून घेते. फोडणी दिलेला मसाला तयार आहे आणि हा मसाला आता आपल्याला अंड्यामध्ये भरायचा आहे. या अंड्याला आपण अशी खाच पाडून घ्यायची आहे. तसे मसाला बारीक हलक्या हाताने आतमध्ये भरायचा आहे. सावकाश हलक्या हाताने मसाला भरून घ्यायचा त्यामध्ये. मसाला भरून झाली अंड्यामध्ये. आता आपण ही फोडणीला देणार आहोत. कढई तापलेली आहे, मी तेल ओतते कढईमध्ये. 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आता राहिलेला जो कांदा आहे तो आपल्याला फोडणीला द्यायचा आहे. कांदा आपण फोडणीला दिलेला आहे. आता मी हे अर्धा टोमॅटो कापलेला आहे बारीक, तो फोडणीमध्ये टाकते. आता ही चांगली जरा
लालसर करायची आहे. त्यासाठी मी जरासा नमक टाकते त्याच्यामध्ये. फोडणी चांगली भाजलेली आहे. जो गरम मसाला ठेवला आहे तो पाऊण चमचा टाकते, कारण तो घरी बनवलेला आहे त्यामुळे चांगला गरम मसाला मिरी बिरी टाकलेली आहे त्याच्यामध्ये. आता मी 2 चमचे छोटे मसाला टाकते, कारण मी ह्यामध्ये 1 चमचा छोटा टाकलेला आहे. थोडीशी हळद, हे आपल्याला परतायचं आहे. थोडी कोथिंबीर फोडणीमध्ये कोथिंबीर दिली ना की फोडणीला वास सुंदर येतो आणि जो पदार्थ बनवतो त्याला तो फोडणीचा वास, कोथिंबीरीचा वास छान लागतो आणि ती वस्तू छान बनते. मग आता जो राहिलेला मसाला आहे आपला तो आता या फोडणीला देते मी. अंडी भरून जो मसाला राहिला आहे ना तो पण आपण आता या फोडणीमध्ये ॲड करायचा आहे. आणि थोडा वेळ पाणी टाकून थोडा वेळ शिजवायचं. आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे, म्हणजे 1 ग्लास पाणी तर झालं आहे वाटपासकट आपल्याला ह्यामध्ये टाकायला. चमचाभर मी मीठ टाकते आणि ही अंडी आपल्याला आता आतमध्ये सोडायची आहे. ही भरलेली आपली जी अंडी आहे मसाला भरून ती आपण आता सोडायची आहे. ही आपल्याला आता मंद आचेवर 5 ते 7 मिनटं ही आपल्याला शिजवायची आहे. हे आतमध्ये सोडू आता 1-2 मिनटं झालेली आहेत. आपण आता 5 मिनटं हे झाकण ठेवून बंद करून ठेवू आणि मग 5 मिनटांनी आपण उघडू. 5-6 मिनटं आपली झालेली आहे. आपण आता झाकण काढून बघू. भरलेली अंडी चांगली झालेली आहे. वास पण सुंदर सुटला आहे, खूप छान दिसत आहे. आता मी ही तुम्हाला काढून दाखवते. मसाल्यातली भरलेली अंडी तयार आहे. ही अंड्याची रेसिपी तुम्ही करून बघा आणि मला कळवा.